नमस्कार, लक्षविधीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. मराठा आरक्षणाच्या निमित्तानं मुंबईकडे निघालेल्या मोर्चेकऱ्यांची ठिकठिकाणी धरपकड झाली, अनेक ठिकाणी अडवणूक झाली. राज्य सरकारच्याकडून मुंबईत येणारा मोर्चा मुंबईत पोहोचणार नाही याच्यासाठी प्रशासकीय स्तरावर सर्व प्रकारचे प्रयत्न केले गेले आणि यामुळेच यापूर्वी 50 हून अधिक शांततामय मोर्चे आणि 2 ठोक मोर्चे काढलेल्या मराठा आंदोलकांचा थेट आणि सरळ प्रश्न असा आहे की राज्य सरकारचा त्यांना अर्थात मराठ्यांना आंदोलन करण्याचा अधिकार द्यायला काही खळखळ आहे का, अडचण आहे का. त्याच निमित्तानं आजची चर्चा आपण करणार आहोत, कारण राज्यामध्ये मराठा समाजातला असंतोष टप्प्याटप्प्यानं वाढत चाललाय. त्याच्याच निमित्तानं मराठा समाज हा ठिकठिकाणी आंदोलनाकडून त्या रागाला वाट करून देतो आहे. हे सगळं घडत असताना एका बाजूला न्यायालयातली लढाई, दुसऱ्या बाजूला रस्त्यावरची लढाई, या 2 गोष्टी समोर आहेत आणि सरकारची नक्की भूमिका काय असा प्रश्न उपस्थित होतो. आजच्या लक्षवेधीमध्ये त्याच निमित्तानं आपण प्रश्न उपस्थित करतोय की मराठा आंदोलकांची राज्यात अडवणूक होतीये का. अच्छा, या चर्चेत आपल्याबरोबर सहभागी होणारे मान्यवर कोण आहेत त्यांचा पटकन परिचय करून देतो. आपल्या सोबत आहेत विनायक मेटे, आमदार आहेत ते, त्याचबरोबर हेमलता पाटील काँग्रेसच्या नेत्या आहेत, प्रवक्त्या आहेत त्या महाराष्ट्र काँग्रेसच्या, आबासाहेब पाटील मराठा क्रांती ठोक मोर्चाचे समन्वयक आहेत, गुणरत्न सदावर्ते हे याचिकाकर्ते आहेत, तुषार काकडे आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत, राज्य समन्वयक मराठा क्रांती मोर्चाचे. सर्व मान्यवरांचं या चर्चेमध्ये आपण स्वागत करूया. आणि पहिला प्रश्न थेट माझा या दिवशीचा हा तुषार काकडेंना आहे. त्यांच्या संघटनेच्या मार्फत मुंबईकडे कूच करण्यात आलं होतं. आजच्या घडीला तुमचा अनुभव काय होता? यापूर्वी जितक्या सहज मोर्चे निघत होते आणि त्या मोर्चाच्या निमित्तानं सरकारला जाब विचारता येत होता, आत्ता तितकं सहज सोपं सगळं आहे का? तुषारजी, आत्ता आज सगळ्या महाराष्ट्रामधून जे मुंबईच्या दिशेने निघालेले कार्यकर्ते आहेत त्यांना ठिकठिकाणी अडवलं. अगदी पहिल्या टोल नाक्याला अडवल्यानंतर ते पाण्याच्या म्हणजे समुद्राच्या मार्गाने जात होते, त्यांना तिथेही अडवणूक केली. आत्ताची परिस्थिती अशी आहे की आझाद मैदानावर त्यांना जेवायसाठी सुद्धा बाहेर जाऊन देत नाही आहेत. म्हणजे सरकारने नक्की ठरवलंय काय की मराठा समाजाला एक तर तुम्ही स्थगिती उठवण्यामध्ये नालायक ठरला, तुम्ही दुसऱ्या ज्या मराठा समाजाच्या ज्या योजना एक सारथीसारखी संस्था असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळासारखी संस्था असेल बर, किंवा या बाबतीत तुम्ही पूर्णपणे त्यांचे वाटोळ केलं. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही वेगवेगळ्या नोकर भरत्या ह्या तुम्ही मराठा आरक्षणाची स्थगिती बघत होता का, त्याची वाट पाहत होता का? पण तुषार, प्रतिक्रिया देण्याची आत्ता गरज आहे का? सरकार आपल्या बचावामध्ये वारंवार असं म्हणतंय की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. न्यायालयात प्रकरण असताना सरकार काय करू शकतं असा प्रश्न सुद्धा उपस्थित केला जातोय. मग तुषारजी, इतकी तीव्र प्रतिक्रिया का? पहिली गोष्ट की कोर्टामध्ये म्हणजे जे आता आपल्याला मराठा समाज हा आरक्षणाला पात्र नाही असं न्यायालयाने सर्वोच्च न्यायालय म्हणलेलं नाहीये. थोडक्यात काय, फक्त 50%पेक्षा जास्त आरक्षणाची मर्यादा होती याच्यावर आक्षेप आहे, त्यामुळे स्थगिती मिळाली. आणि हे सरकार जे इंदिरा सानीच्या खटल्यामध्ये की अपवादात्मक परिस्थिती वगळता 50%पेक्षा जास्त आरक्षण देऊ नये अशी भूमिका आहे, कोर्टाची ऑर्डर आहे. मग तुम्ही ही अपवादात्मक परिस्थिती आहे, मराठा समाज हा आरक्षणाला पात्र असून गेल्या 2-3 पिढ्या आरक्षणापासून वंचित आहे, ही अपवादात्मक परिस्थिती कोर्टामध्ये हे मांडू शकले नाही. हे कोर्टामध्ये मराठ्यांची बाजू न्याय पद्धतीनं मांडली जात नाहीये असा आक्षेप समाजाचे प्रतिनिधी या नात्यानं तुषार काकडेंनी केलाय. पटकन एक पुढचं निरीक्षण आबासाहेब पाटील 30 सेकंदात आपण मांडा. सरकारच्या मनात काय आहे? सरकार आपल्याकडून असं सांगताना स्पष्टपणे दिसतंय की प्रकरण न्यायालयात आहे, न्यायालयात ते हर प्रकारानं
मराठ्यांचं आरक्षण टिकावं आणि कायम राहावं या दोन्ही गोष्टीसाठी प्रयत्न करतायत, तुमची काय प्रतिक्रिया आबासाहेब पाटील? हे बघा, मागच्या सरकारमध्ये सुद्धा हायकोर्टमध्ये केस होती मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये, त्यावेळेला सुद्धा आम्ही मोठे मोठे मोर्चे काढले, आंदोलन काढली, ठोक मोर्चासारखं मोठं आंदोलन उभा केलं आणि आम्ही कधी ज्या ज्या वेळेला आम्ही आंदोलन केल्यानंतर सुद्धा त्यावेळेला सुद्धा सरकारमध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारचे आढळण्यात नव्हतं आलं किंवा एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रेशर नाही आलं. परंतु हे जे आता आघाडी सरकार आहे ह्या सरकारमध्ये माझा ठोक म्हणजे आरोप आहे की समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक नागरिकाला त्याचा अधिकार आहे की आंदोलन करायचा, त्याच्या मागण्या मान्य करण्यासाठी, मागण्याच्यासाठी आपण ते निवेदन देण्याचा. परंतु हे जे सरकार आहे या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी परवानगी देत नाही आणि एखादं आंदोलन मोठं जाहीर केलं त्या ठिकाणी 144 लागू करायचं किंवा दुसरं आता काल आता आमच्या सगळ्या लोकांनी जाहीर केलं होतं की मुंबईला हे करायचं, म्हणजे तुम्ही आंदोलन करूच देणार नसाल, आम्हाला नोटीस देणार असाल. आंदोलन करू द्यायचं नाहीये अशा स्वरूपाचा आक्षेप आणि निरीक्षण आबासाहेब पाटलांचं आहे. हेमलता पाटील त्याच्यावर बोलतीलच, पण हेमलता पाटील त्याचबरोबर एका आणखीन मुद्द्याचा खुलासाही आपल्याकडून लागेल, तो असा की लोकशाहीतला आंदोलनाचा मराठ्यांचा अधिकार सरकारला मान्य आहे का? पहिली गोष्ट प्रसादजी, की मराठा समाजाने आंदोलन केलं पाहिजे की नाही आणि ते केलं पाहिजे तर ते कशा पद्धतीने केलं पाहिजे, कुठल्याही प्रकारचं लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यासाठी कोणाचाही विरोध असण्याचं कारण नाही. मी त्या समाजातली आहे, समाजाच्या भावना मला माहित आहेत आणि मी समाजाच्या सोबत आहे. न्याय मार्गाने मराठा समाजाने एक मोठा आदर्श घालून दिलाय की कशा पद्धतीने ही शांततामय मार्गाने आंदोलन होऊ शकतात. आता सध्याचा जर विचार केला तर सध्या देशामध्ये एक अभूतपूर्व परिस्थिती आहे. आपण कोरोनाच्या पार्श्वभूमीवर बघतो की देशामध्ये कसं वातावरण आहे आणि दिवाळीनंतर जे कोरोनाचे रुग्ण कमी प्रमाणामध्ये होते ते दिवाळीनंतर ज्या पद्धतीने रुग्णांमध्ये सतत, एक मिनिट मला माझं याच देशामध्ये शेतकऱ्यांच्या आंदोलनाला डोक्यावर घेतलं जात आहे. महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, शिवसेना, भाजप सगळे राजकीय पक्ष आंदोलन करतात. मराठ्यांनी आंदोलन केलं की लगेच कोरोना आठवतो? नाही, अजिबात नाही. मराठ्यांनी न्याय मार्गाने नक्कीच आंदोलन केलं पाहिजे, त्याच्यासोबत सरकार आहे. मराठ्यांच्या प्रश्नावरती सकारात्मक पद्धतीने सरकारने ती न्यायालयामध्ये बाजू पण मांडलेली आहे. हे सगळं प्रकरण न्याय प्रविष्ट असताना फक्त आमची एकच, सरकारची एकच भूमिका आहे की आपण त्याच्यातनं मार्ग काढला पाहिजे, कायमस्वरूपी मार्ग काढला पाहिजे, शांततामय मार्गाने मार्ग काढला पाहिजे. मराठ्यांना आरक्षण मिळण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. बऱ्याच वेळा काय होतं की कोणी त्याच्या राजकीय गोष्टींसाठी वापर करतो, राजकारण त्याच्यामध्ये येतं आणि राजकारण त्याच्यामध्ये आलं की आंदोलनाला एक वेगळं स्वरूप येतं आणि त्यामुळे सगळ्या सध्याचा सगळ्या गोष्टींचा विचार करून हे आंदोलन कुठल्याही पद्धतीने याच्यामध्ये कुठलाही गैरप्रकार होऊ नये. कुठलाही मराठी नाही, आपण बघितले आपण मागच्या सरकारमध्ये आबासाहेब आंदोलन केलं होतं, अनेक मराठा समाजातल्या तरुणांना आपले प्राण गमवावे लागले होते, त्यांना शहीद व्हावं लागलं होतं. हा सगळा विचार करू, प्रत्येक मराठ्याचं रक्त आपल्यासाठी महत्वाचं आहे. प्रत्येक मराठ्याचं आपल्या सरकारने ज्या आंदोलन करत्यांवरती गुन्हे दाखल केले होते ते गुन्हे मागे घेण्याची भूमिका ही या सरकारची आहे. त्या सरकारने तुम्हाला त्या गुन्हे दाखल केल्यामध्ये कुठल्याही पद्धतीची पूर्ण माहिती घेऊन सांगते कुठल्याही पद्धतीची. ठीक आहे आबासाहेब, आपण थेट हेमलता पाटील यांच्यामध्ये हस्तक्षेप करण्याच्या ऐवजी आपण वेळ मर्यादाही पाळूयात प्रत्येकाला. विनायकराव मेटे आहेत आपल्या सोबत. विनायकराव, सरकारचा तर्क कितपत पटतोय की कोरोना आहे सध्या, देशात अभूतपूर्व परिस्थिती आहे, म्हणून मराठ्यांनी आंदोलन करू नये, परिस्थिती समजून घ्यावी, न्यायालयात प्रकरण चाललंय, या सगळ्या गोष्टींचा विचार करता तूर्तास मराठ्यांनी आंदोलन करू नये? नाही प्रसादजी, एक स्पष्ट झालेलं आहे आता गेल्या काही दिवसापासून की या सरकारच्या, आघाडी सरकारच्या मनामध्ये हे पाप आलेलं आहे. ह्या सरकारमध्ये जे पक्ष सहभागी आहेत
राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि काँग्रेस या तिन्ही पक्षाला मराठा समाजाचं आणि आरक्षणाचं काही देणं घेणं नाही. सरकार म्हणतंय की आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये योग्य बाजू मांडली, तर गेल्या सुनावणी पहिली 7 जुलैला पहिली सुनावणी सर्वोच्च न्यायालयामध्ये झाली, तेव्हापासून 9 डिसेंबरला घटनापीठाकडे सुनावणी होत असताना ह्या सगळ्या सुनावणीमध्ये सरकार पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. त्याला सरकार आणि अशोक चव्हाण हे जबाबदार आहेत, हे वस्तुस्थिती. आणि याच्या विरुद्ध पूर्णपणे रोष राज्यामध्ये निर्माण झालेला आहे, तो रोष आता बाहेर येत चाललेला आहे, म्हणून आंदोलन होत चाललेले आहेत. पण विनायकराव होत चाललेले धरले जात आहे. पण विनायकराव, प्राप्त परिस्थितीमध्ये जेव्हा साथ संसर्गाची भीती सर्वाधिक आहे, अशा वेळेला आंदोलन टाळता येतील का? सरकार सांगतंय एक कोरोना, दोन न्यायालयीन प्रकरण, या दोन गोष्टी लक्षात घेता आंदोलन टाळा, हे विनायकराव शक्य आहे का? मराठा समाज तितका आत्ता संयमी भूमिका घ्यायला तयार आहे का? हे याच्यावर बोलतो नाही, अगदी तुमचं हे बघा, मराठा समाज हा पूर्ण संयमानच आतापर्यंत घेत आलेला आहे, पण आता सरकारच्या भूमिकेमुळे संयम सुटला. समजा आंदोलनाचं एखाद वेळ, समजा ठीक आहे, कोरोनाच्यामुळे आंदोलन करू नये हे एक आपण मान्य करू. दुसरं, आज आणि उद्या अधिवेशन आहे, बरोबर आहे, या अधिवेशनामध्ये बसण्याची आसन व्यवस्था सुद्धा अतिशय लांब केली आहे, सगळी चोख व्यवस्था केली, काळजी घेतली. या सभागृहामध्ये मराठा आरक्षणावर व मराठा समाजाच्या प्रश्नाबद्दल चर्चा व्हावी याच्याबद्दलचा निर्णय अगोदर झाला होता. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, संसदीय कामकाज मंत्री, सभापती, अध्यक्ष यांच्या समोर झालेला, आम्हाला आश्वासन दिलेलं. जेव्हा आज आम्ही चर्चा उपस्थित करायचा प्रयत्न केला, तेव्हा चर्चा तिथं अजिबात उपस्थित करू दिली नाही. कार्यक्रम पत्रिकेवर आपली मराठा आरक्षण विषय घेतला नाही, उद्याच्याही कार्यक्रम पत्रिकेवर विषय नाही. ठीक आहे, त्यांनी अतिशय बहुमताच्या जोरावर हे कामकाज रिटून नेलं, दडपून नेलेलं. ठीक आहे, हेमंत पाटील सरकार हेतू विषयी शंका उपस्थित केली जाते विरोधकांच्या कडून, तुमचं उत्तर एका मिनिटात अपेक्षित करतो. नाही नाही, एक मिनिट, मेटे साहेब आता या ठिकाणी बोलतायत, मला आता याला कुठलाही राजकीय रंग द्यायचा नाहीये. मेटे साहेबांना मला एकच प्रश्न विचारायचा की देवेंद्र फडणवीस आपले अगदी जिवलग मित्र आहेत. देवेंद्र फडणवीसांचं मागचं स्टेटमेंट बघा की या आरक्षणाच्या विषयावरती सरकार हायकोर्टामध्ये गांभीर्याने लढत आहे, न्याय प्रविष्ट प्रकरण आहे, त्यामुळे याच्यामध्ये कोणीही मध्ये इंटरव्हेन्शन करण्याच्या भानगडीत पडू नये, कोणी याला राजकीय रंग देऊ नये. आणि राजकीय वक्तव्य केलेलं आहे हे आपल्या मित्रांनी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हाच वक्तव्य आहे. आणि आज आपली भूमिका कशी बदलली सर्वोच्च न्यायालयामध्ये? सरकार अतिशय गांभीर्याने हा प्रश्न मांडतोय. सर्वोच्च न्यायालयामध्ये सर्व चांगले वकील आपण त्या ठिकाणी लढतायत, सरकारची भूमिका मांडतायत. ज्या जे जे पक्षकार आहेत त्यांनी आपापले वकील दिलेले आहेत, ते आपली भूमिका मांडतायत. असं असताना आजच्या अधिवेशनामध्ये तुम्ही काय चर्चा करणार होता या प्रश्नावरती? मेटे साहेब, आपण खरं, मी आपल्याला विनंती करते की हा सगळ्या समाजाचा प्रश्न आहे, राजकारण म्हणून का बघताय आपण? कशासाठी आपण राजकारण करतोय या विषयाचं? आपल्या आपल्या मुद्द्याला दोन जणांना उत्तर द्यायची आहेत. हेमलता पाटील, विनायकराव मेटेही बोलतील आणि आबासाहेब पाटीलही बोलतील. दरम्यान आपल्याला हे सगळ्यांना विसरता कामा नये की गुणरत्न सदावर्तेही बराच वेळ प्रश्नाची वाट पाहत आहेत, त्यांच्यासाठी काही खास प्रश्न आहेत, थोड्याच वेळात आपण त्यांच्याकडे जाऊ. दरम्यान पटकन पहिल्यांदा विनायकराव मेटे, विरोधक मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचं राजकारण करतायत का? 30 सेकंद आहेत, पटकन आपलं उत्तर. असं आहे की हेमलता ताई या काँग्रेसच्या नेत्या आहेत, त्यांनी काँग्रेसची भूमिका मांडावी. ज्या गोष्टी त्यांना माहिती नाही ते मांडू नये. मुळामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी ते स्टेटमेंट केलं होतं, उच्च न्यायालयामध्ये असताना हे प्रकरण, आणि त्यांनी ते टिकून दाखवलं. आता तुम्हाला सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकवता येत नाही, याला जबाबदार तुम्ही आहात. एकही केस तुमची यशस्वी झाली नाही, तुम्हाला जेव्हा माहितीच नाहीये याच्यावर काँग्रेसची बाजू फक्त मांडा. तुम्ही मराठा समाजाचे म्हणता,
आणि मराठा समाजाच्या विरोधात तुम्ही एवढा स्टेटमेंट करता और तुम्हाला माहिती नाही तर तुम्ही कशा तुम्ही बोलता ज्या गोष्टी सभागृहामध्ये चर्चा कधी होते तुम्हाला सुद्धा तयार नाही बाजूला न्याय मार्ग ने लड़ा परंतु राजकारण करू नका तुम्ही अहो तुम्हाला प्रसादजी माहिती नाही विनायकरावणी हेमलता पाटील या दोघांच्याही अशा प्रकारच्या क्रॉस फायर मध्ये अधिक अडकून न पडता आपल्याला पुढे जावं लागेल. आबासाहेब मला वाटतं की तुम्ही थोडस थांबा, गुणरत्न सदावर्तेंना चर्चेमध्ये सहभागी करतो यासाठीच कारण तुम्ही परत आक्षेप नोंदवले तर तुम्ही आणि हेमलता पाटील असा सामना सुरू होईल. गुणरत्न सदावर्ते, मराठा समाज आंदोलनाचा हक्क मागतोय, त्यांना तो हक्क लोकशाहीत निश्चित मिळाला पाहिजे. त्यांची होणारी अडवणूक ही आत्ता योग्य आहे का? प्राप्त परिस्थितीत त्यांना आंदोलन करू द्यावं की न करू द्यावं? यापूर्वी अगदी आरामात मोर्चे निघत होते, आता मोर्चे काढायला लागल्यानंतर समाजातल्या आंदोलकांची गळचेपी होती अशी एक भावना समोर येते जी थोड्या वेळापूर्वी आबासाहेब पाटलांनी बोलून दाखवली. सगळ्यात अगोदर आंदोलन लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार असतो, परंतु न्यायालयाने दिलेल्या एखाद्या निवाड्याच्या विरुद्ध आणि त्या निर्णयाला म्हणजे आम्हाला अमान्य आहे म्हणून आंदोलन करणं हे भारतीय संविधानाच्या कार्यकक्षेत बसत नाही, याला कंटेम्प्ट ऑफ कोर्ट म्हणतात. आणि अशा प्रकारचं आंदोलनाच्या जागा ठरवून दिलेल्या आहेत, असे मोर्चे काढता येऊ नयेत यासाठी आम्ही मागच्या मोर्चे जेव्हा विनायक मेटेंनी काढला त्यावेळेस सुद्धा आम्ही ते मोर्चे थांबवा अशा कायदेशीर नोटिसा दिल्या होत्या. आणि हे प्रकरण आता न्याय कक्षेत आहे तेव्हा म्हणजे जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेच म्हणजे त्या व्यवस्थेला चक्काचूर करण्याचे साठीच आंदोलन किंवा न्यायालयाच्या विरोधातलं आंदोलन करण्याची. पण हे आंदोलन इतकं थेट न्यायालयाच्या विरोधात आहे या निष्कर्षावर कसे काय आपण गुणरत्नजी? कारण लक्षात घ्या, माननीय सर्वोच्च न्यायालयाने 9 सप्टेंबर 2020 ला स्थगिती दिलेली आहे. आता मराठा आरक्षण जर माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे आणि ती स्थगिती म्हणजे संविधान पीठाने सुद्धा उठवण्यासाठी तूर्तत नकार दिलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये स्टेट लेजिस्लेचरला मग ते देवेंद्र फडणवीस असतील किंवा उद्धव ठाकरे असतील कोणी मुख्यमंत्री असोत त्यांना त्याच्यावर चर्चा करण्याचा अधिकार न्यायालयाच्या एकूण निकालाच्या विरुद्ध जाऊन एखादा ठराव पास करण्याचा अधिकार आहे का? हे किमान ही सगळी लाथाळी एकमेकांना हे सगळी मराठा पुढारपण असलेली माणसं आहेत. शरद पवारांना हे समजतंय. आता शरद पवारांचा गृहमंत्री आहेत, कुठे लोकांना थांबवलं, लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन तेच लोक पाहतायत. आता हे सगळं म्हणजे असं काही असं नाही की एखादा ब्राह्मण माणसाकडे गृहमंत्रालय, गृहमंत्रालयही मराठा माणसाकडेच आहे. आदर्श अशोक चव्हाण हे मंत्री आहेत, हे काय आता वेगळं काय सांगायला पाहिजे मला सांगा तुम्ही. नाही पण थोडक्यात तुम्ही असं सुचवू पाहत आहात का गुणरत्न सदावर्ते की तूर्तास मराठा समाजानं आंदोलन करू नये असं तुम्ही सुचवताय? कारण जर तशी आंदोलनं झाली तर न्यायालयानं दिलेल्या निर्देशाचा अपमान होईल असं सुचवताय सदावर्तेजी? बरोबर आहे. या मराठा समाजाने आज तारखेला न्यायालयामध्ये प्रकरण प्रलंबित असताना कोणत्याही परिस्थितीत आंदोलन करता कामा नये, ते असंविधानिक ठरेल आणि अशा प्रकारची मुभा सरकारने देऊ नये. आणि तसं देणं म्हणजे विशिष्ट समाजाला न्यायालयाच्या विरुद्ध लढा करणे किंवा संविधानाच्या विरुद्ध लढा करणे. ठीक आहे विनायकराव, विनायकराव मेटे आपण उत्तर द्याच, पण तत्पूर्वी आज ज्यांनी आंदोलनाच्या निमित्तानं आपला लोकशाहीतला अधिकार बजावण्याचा प्रयत्न केला त्या तुषार काकडे यांना माझा प्रश्न आहे. तुषार काकडे पुण्याला आहेत आपल्या सोबत, थेट त्यांना एक प्रश्न विचारूयात. तुषार काकडेजी, न्यायालयाचा अवमान होऊ शकतो जर हे आजचं आंदोलन केलं आणि पुढे वाढवलं तर, या गुणरत्न सदावर्तेंच्या तर्काला तुमचा उत्तर द्या. पहिली गोष्ट
हे जे आंदोलन आहे ते कोर्टाच्या विरोधात अजिबात नाहीये. हे आंदोलन हे सरकार काँग्रेसचं सरकार राष्ट्रवादीचं सरकार शिवसेनेचे तिघाडी सरकार यांच्या नालायकपणाला त्याच्यावर विरोधात आंदोलन आहे. दुसरी गोष्ट आज 100 तलाटीच्या परीक्षेमध्ये 176 मार्क मिळालेला विद्यार्थी आझाद मैदानावर आंदोलन करतोय आणि इतर समाजाचा 150 मार्क मिळालेला आज रुजू झालाय आणि हे समतेच्या गोष्टी सांगतात आम्हाला. आमच्या ज्या गायकवाड आयोगाने संविधानिकरित्या सिद्ध केले शास्त्रोक्त पद्धतीने सर्वेक्षण करून की मराठा समाज हा सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास आहे आणि असं असताना आरक्षणाला पात्र असून आम्ही एवढी वर्ष एवढ्या पिढ्या आम्ही वंचित आहोत आरक्षणापासून आणि हे आम्हाला समतेच्या गोष्टी. पण तुषारजी आत्ताच्या घडीला जे आंदोलन आपण करता आहात ते न्यायालयाच्या विरोधात नाही तर कोणाच्या विरोधात आहे आणि जर ते कोणाच्या ना कोणाच्या तरी विरोधात असेल तर त्याचा अटकाव. तुषारजी हे अगदी आता मगाशी आपल्या ताईंनी सांगितलं त्या काँग्रेसची अतिशय भूमिका ठामपणे मांडतायत पण या सरकारच्या नाकर्तेपणामुळे अशोकराव चव्हाण जे उपसमितीचे अध्यक्ष आहेत त्यांच्या हलगर्जीपणामुळे आज समाजावर ही वेळ आलेली आहे. यांना अचानक बोनसमध्ये सत्ता मिळाली यावर्षी पण या सगळ्याचे परिणाम मराठा समाज त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही. यांचं हे तर नामशेष होऊन तुम्ही तुम्ही तात्काळ राजकीय भूमिका घेता आहात. विनायक मेटेंना एकदा बोलतं करूयात. विनायक मेटे जी आत्ताच्या घडीला उपस्थित झालेला महत्वाचा आक्षेप असा आहे की मुळात ही आंदोलनच न्यायालयाच्या अवमान प्रकरणी नोंदवली जाऊ शकतात. तुम्हाला याची जाणीव आहे का आणि तुम्ही ही भूमिका मान्य करता का? असं आहे प्रसादजी, काही लोकांना मराठा समाजाच्या याची कावळी झालेली आहे. काही लोकांनी मराठा समाजाच्या विरोधातच नेहमी भूमिका मांडायची त्याची सुपारी घेतलेली आहे. त्यामुळे त्यांना काय म्हणायचं ते म्हणू द्या, त्यांना काही फारसा फरक पडत नाही आमच्यावर. एक मुद्दा आहे की मराठा समाजाचे जे आजचे आंदोलन आहे त्यांच्या हक्कासाठी आहेत, अधिकारासाठी आणि पुढच्या पिढीच्या शिक्षणासाठी नोकरीसाठी आहेत. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आहे त्यांनी त्या संविधानाच्या नुसार दिलेल्या अधिकारानुसार आम्ही करतोय. हे आमचं आंदोलन सर्वोच्च न्यायालयाच्या विरोधामध्ये आहे का? तर अजिबात नाही. हे आंदोलन हे आघाडी सरकार व्यवस्थितपणाने कोर्टामध्ये बाजू मांडत नाही, वकील देत नाही, पुरावे देत नाही, समन्वय ठेवत नाही आणि जे राज्य सरकारच्या अधिकारामध्ये आहे जे नौकर भरती जे आज आझाद मैदानमध्ये उपोषणाला बसलेत मुलं, पूर्णपणे नौकर भरतीची प्रक्रिया पूर्ण झाली, कोर्टानं तिथं अडवलेलं नाही, तर त्यांना न्याय द्या. हे कुठं कोर्टाचा संबंध येतो त्याला? पण काही करून आपल्याला मराठा समाजाला विरोधच करायचा आहे अशी भूमिका काही लोक कावी झालीसारखं घेतात. ठीक आहे. दरम्यान हेमलता पाटील यांना आपण एका गोष्टीची माहिती परत एकदा करून देऊ. थोड्या वेळापूर्वी गुणरत्न सदावर्ते यांनी एक महत्वाचा मुद्दा मांडला की जेव्हा न्यायालय आपला निर्देश देतं तेव्हा तशा प्रकारच्या निर्देशाविरोधात रस्त्यावर उतरणं हा न्यायालयाचा अवमान ठरू शकतो. ज्याला उत्तर देताना तुषार काकडेंचं म्हणणं आहे की अशा प्रकारचं कोणतंही अवमानजनक कृत्य मराठा समाजाकडून घडलेलं नाही. मला हेमलता पाटील आपण एका गोष्टीचा खुलासा करा, ही सगळी आंदोलनं करू द्यायला अडचणी काय आहेत? अगदी सहज ज्या पद्धतीनं याआधी मोर्चे निघत होते त्या मोर्चांची शिस्त होती, त्या मोर्चांना सरकार दरबारकडून पण नियम घालून दिले जात होते आणि त्याचं पालन होत होतं, आत्ता हे का घडत नाहीये? नाही, हे कुठल्याही पद्धतीचं आंदोलन करण्यासाठी सरकारचा कुठलाही विरोध नाही. शांततामय मार्गाने कुठलंही आंदोलन होऊ शकतं. परंतु सध्याचे मी जसं बोलले की ती परिस्थिती लक्षात घेऊन सरकारने फक्त सांगितलं होतं की आंदोलन करताना त्याच्यामध्ये काही गैरशक्ती त्याच्यामध्ये शिरू नयेत किंवा कुठल्याही पद्धतीचं राजकीय त्याला वळण दिलं जाऊ नये. बाकी आता न्यायालयामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये ही लढाई सुरू आहे, ती आपण अत्यंत सक्षमपणे लढतो आहोत आणि अशा वेळेला कोणीतरी केवळ राजकीय द्वेषापाठी किंवा राजकीय हेतू लक्षात ठेवून याच्यामध्ये मराठा समाजाला भ्रमित करण्याचा सुद्धा प्रयत्न करण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आणि कोरोनाच्या पार्श्वभूमीवर
सरकारने थोडंसं त्यांना आस्ते कदम घ्यायला सांगितलं. याचा अर्थ आंदोलन करूच नये असाही विषय नाहीये आणि त्याच्यामध्ये कुठे कोर्टाचा अवमान होणार नाही, परत कुठल्या मराठा समाजाला उगीच कोर्ट कचेऱ्यांच्या चक्करमध्ये पडावं लागणार नाही, या सगळ्या गोष्टीचा विचार करून शेवटी समाजाचाच विचार करतो. हेमलता पाटील, असं वाटतं की या आंदोलनाचा न्यायालयाच्या न्यायदान प्रक्रियेवर काही परिणाम होईल, काही परस्पर संबंध आहे दोन गोष्टींचा? तसा तर असला नाही पाहिजे, न्यायालयाच्या निर्णयाचा आणि आंदोलनाचा संबंध असला नाही पाहिजे, परंतु या सगळ्या सध्याच्या देशातल्या सगळ्या परिस्थितीचा विचार करून मराठा समाजाच्या तरुणांना कुठलाही प्रकारचा त्याच्यामध्ये त्रास होऊ नये हाच विचार करून सरकारने हे आंदोलनाच्या साठी सुद्धा परवानगी नाकारली असं नाही म्हणता येणार, परंतु ज्या पद्धतीने समाजामधले काही नेते ह्या समाजाला भ्रमित करण्याचा प्रयत्न करतात. प्रसाद, अगदी ऑब्जेक्शन आहे. विनायकराव संधी देतो, मला एक आणखीन प्रश्न विनायकराव, एकच मिनिट फक्त हेमलताताईंना विचारायचा आहे. हेमलताताई, मला एक प्रश्न आत्ताच्या सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाच्या संदर्भानं मराठा आंदोलनाशी निगडीत असं आपल्याला विचारायचं आहे. पंजाब आणि दिल्लीच्या सीमेवर सुरू असलेलं शेतकरी आंदोलन काँग्रेसला चालतं, पण मराठ्यांनी मोर्चे काढून मुंबईत यायचं म्हटलं की त्यांना अटकाव होतो, या दोन्हीमध्ये काय तार्किक भेद आहे? या दोन्ही आंदोलनामध्ये तार्किक भेद असा आहे की केंद्र शासनाने ज्या पद्धतीने हे शेतकऱ्यांच्या विरोधात हा जो शेतकऱ्यांचा फायद्याचा कायदा म्हणून जो मंजूर करून घेतला, ज्या पद्धतीने केला, ज्या पद्धतीने ऑडियन्स आणला, ज्या पद्धतीने विरोधी पक्षाला बोलून दिलं नाही आणि त्याच्यामध्ये कुठलाही राजकीय पक्ष नव्हता की शेतकऱ्यांना हा कायदा हा त्यांच्या दृष्टीने मोटरसायकलची रॅली दिल्लीला गेली त्याला मात्र परवानगी आहे, या सरकार देते आणि मराठा समाजाला मात्र देत नाही. एक मिनिट, काय चाललंय त्याच्या विरुद्ध केंद्र सरकारने? काय चाललंय हे? ज्या पद्धतीने अगदी खंडखांदे शेतकऱ्यांवरती ज्या पद्धतीने मारले आणि ज्या पद्धतीने आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केला त्याला आमचा विरोध आहे आणि तशी भूमिका. हेमलता पाटील, एक मिनिट आपण थांबूया, तुमच्या सोयीचं एवढं बोला. हेमलता पाटील, दोन व्यक्ती तुमच्या तर्काच्या आणि प्रतिवादाच्या विरोधात आपलं मत नोंदवतात, त्यांना दोघांना संधी देतो. पहिल्यांदा विनायकराव मेटे बोलतील, त्यानंतर तुषारजी काकडे. विनायकराव, वेळेची मर्यादा पाळा, एक मिनिट आहे आपल्यासाठी. नाही हे बघा, आता जे आता आंदोलन, मगाशी आपण बोललो अमरावतीवरून एक या आघाडी सरकारमधले मंत्री दिल्लीला रॅली काढून जात आहेत मोटरसायकलची, शेकडो मोटरसायकल घेऊन, त्याला मात्र सरकार आंदोलनाला परवानगी देतय आणि मराठा समाजाचे आंदोलकाला मात्र चिरडून टाकतय, ही कसली मानसिकता आहे? राहिला प्रश्न दुसरा शेतकऱ्यांचं, ज्या या आघाडी सरकारनं इथल्या शेतकऱ्याला एक नवा रुपया दिलेला नाही, एक रुपया दिला नाही, ते सरकार दिल्लीला जाऊन हे करतंय, तिथं शेतकऱ्याचं हे करतंय. म्हणून राहिला प्रश्न मराठा समाजाचा, या सरकारला मराठा समाजाचं आंदोलन पूर्णपणे चिरडून टाकायचंय, यांना आंदोलन होऊ द्यायचं नाही. मागच्या काळात देवेंद्र मेटेजी या निमित्तानं एक पुढचा प्रश्न तुषार काकड्यांसाठी उपस्थित करतो. मराठ्यांचं आंदोलन झालं तर काय होईल, सरकारला त्यांची भीती वाटतीये का? तुषार काकडे. नाही, हे सरकारने पूर्णपणे मराठा समाजाचा कार्यक्रम करायचं ठरवलेलं आहे. आता हेमलताताईंना मी बोलतो की त्यांचे मंत्री ज्यांनी शपथ घेतली की कुठल्याही समाजाचा आकस करणार नाही किंवा कुठल्याही समाजाला मी लाईक करणार नाही, अशा प्रकारची शपथ घेतलेले कॅबिनेट दर्जाचे मंत्री ओबीसींना मोर्चा काढायला सुचवतात, त्याचे नेतृत्व मी करेल असं बोलतात. वडेट्टीवारांचं बोलतोय मी, नाव घेऊन सांगतो. बर, यांचे नितीन राऊत मराठा समाजाच्या जागा भरल्या, न्याय मिळण्याशिवाय आम्ही महावितरणमध्ये भरती करणार नाही असं वचन देतात, जाहीर तुमच्या चॅनेलवर आहे, आणि ते नंतर फिरतात आणि ह्याबद्दल हे काही बोलत नाही. मोर्चे काढू नका, अहो आमची मुस्काटदाबी करून तुम्हाला शक्य नाहीये, तुम्हाला समाज जागा दाखवेलच, पण आत्ता सध्या जे आता आंदोलन चाललंय ते अतिशय शांततामयरित्या चाललंय आणि यांना तुम्ही किती दाबायचा प्रयत्न करा, समाज शांत बसणार नाही, ह्याची फळं तुम्हाला भोगायला लागणार आहेत. ठीक आहे, तुषार काकडेंच्या मुद्द्यावर हेमलता पाटलांना तात्काळ प्रतिवादाची संधी द्यायला हवी, त्यानिमित्तानं हेमलता पाटील, हा मुस्कट डाबीचा प्रयत्न आहे असं जर मराठा समाजाला वाटत असेल तर त्यांना
कृती न समजावता आलं पाहिजे सरकारला. सरकारची कृती करण्याची जबाबदारी कोणाच्या शिरावर आहे? पहिली गोष्ट म्हणजे हा कुठलाही मुस्कटदाबीचा प्रयत्न नाहीये, प्रश्न नाहीये. हे आंदोलन चिरडणे वगैरे जी भाषा आता मेटे जी वापरतायत, कुठलीही आंदोलन चिरडण्याची भाषा नाहीये. कुठलाही सरकार मधला प्रतिनिधी हा समाजाच्या विरोधात नाहीये. सरकार हे ज्या पद्धतीनं विजय वडेट्टीवार काँग्रेसचे मंत्री भूमिका घेत आहेत की ओबीसींच्या आरक्षणामध्ये मराठ्यांचं आरक्षण येऊ देणार नाही, मी आंदोलनाचं नेतृत्व करेन, अर्थात ते काय म्हणतात का की मराठा समाजाला आरक्षण देऊ नका म्हणून? प्रत्येक जण आपापल्या समाजाची बाजू मांडतोय, त्याच्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण देऊ नका असं वडेट्टीवार कधी म्हटले आणि कुठं म्हटले? पण मंत्रिपदावर बसलेल्या माणसांनी असं बोलावं का? हे काय आहे माहितीये का? हे काय आहे माहितीये का? आता हे सगळं केंद्रात भाजपचं सरकार आल्यापासून जाती समाज हे सगळं ज्या पद्धतीने चाललेलं आहे ना, तर प्रत्येक जण आपापल्या समाजाची आपापल्या जातीची बाजू घेतोय. याच्यामध्ये मराठा समाजाला कुठलंही आरक्षण देऊ नका असा कुठेही विषय नाहीये. परंतु ज्या पद्धतीने मराठा समाजामधले काही नेते ज्या पद्धतीने सगळी भाषा करतायत, आणि आता विनायक मेटेंना मी खुलं या ठिकाणी सांगते की मगापासून मी तुमचं बोलणं ऐकलं, कोणाला कितपत कळतं, कोणाला किती अक्कल आहे, कोणाला काही कळत नाही, या पद्धतीची तुम्ही जी भाषा वापरताय या भाषेला माझं ऑब्जेक्शन आहे. तुम्ही उठसूट ज्या पद्धतीने अशोक चव्हाण साहेबांना टार्गेट करताय त्याच्याशी मी माहिती त्याच्या पद्धतीने मी कुठल्याही पद्धतीने आपल्या याचं समर्थन करणार नाही. मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेबांनी राजीनामा दिला पाहिजे. काय राजीनामा दिला पाहिजे? तुम्ही अशोक चव्हाण साहेबांनी काय राजीनामा दिला पाहिजे? एक दिवस एक तास सुद्धा राहण्याचा अधिकार नाही. तुम्ही सांगता म्हणून आम्ही ऐकलं पाहिजे का? सुद्धा राहण्याचा अधिकार नाही त्यांना. म्हटली पाहिजे का? संपूर्ण मराठा समाजाला नुकसान करायचं काम केलंय त्यांनी. तुम्हाला काय माहिती त्याच्याबद्दल? शिवस्मारकामध्ये काय दिवे लावले, काय केलं? एका माणसाच्या नाकर्तेपणामुळे आम्ही बघतोय ना. ते अशोक चव्हाणांना विचारणं काय दिवे लावले ते? तुम्ही तेव्हा अशोक स्मारकाचं काय केलं? अशोक चव्हाण साहेबाला विचारा शिवस्मारकाचं. अशोक चव्हाण साहेबाकडे ते पण आहे. अशोक चव्हाण साहेबाकडे शिवस्मारकाचं काम आहे. आम्ही काय अर्ज केले आणि त्यांनी एक वर्षात एकही मीटिंग घेतली हे दिवे लावले त्यांना विचारा ना. देवेंद्र फडणवीसांचे राजकीय आरोप करू नका. मला काही म्हणायचं राजकारण तुम्ही आणताय. तुम्ही राजकारण आणताय. राजकीय राजकारण करू नका. राजकीय करू नका. हेमलता ताई आणि विनायकराव थांबा जरा. या पद्धतीचा शब्दाला शब्द भिडत राहिला तर अजून मुद्दा पुढे सरकणार नाही. मला तुषारजी काकडेंना एक प्रश्न विचारायचा आहे, त्याचबरोबर आपल्यासोबत गुणरत्न सदावर्ते आणि आबासाहेब पाटील आता फोनवर जोडले गेलेले आहेत. तुषारजी, राजकारणाचा आरोप जेव्हा जेव्हा होतो त्यावेळेला तो दोन्ही बाजूला होतोय, विरोधकांवर पण होतोय, सत्ताधाऱ्यांवर पण होतोय. समाजाला यात खरं काय घडतंय आणि कोणामुळे घडतंय हे दिसतंय का? समाजाच्या लेखी जबाबदार कोण आहे आजच्या स्थितीला? तुषार काकडे आपण उत्तर देणार आहात. आता तुम्हाला एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. 2016 ज्यावेळी मराठा क्रांती मोर्चे मोठ्या प्रमाणामध्ये निघाले त्यावेळी आम्हाला स्पष्टपणे म्हटलं जायचं की ब्राह्मण मुख्यमंत्र्याच्या विरोधात हे पवार साहेबांचं षडयंत्र आहे आणि राष्ट्रवादीची आम्हाला फूस आहे असं आम्हाला म्हणलं जायचं. आता 2020 साली आता आमच्या तोफा यांच्या नालायकपणामुळे यांच्यावर फिरल्या तर आता आम्ही भाजपचे झालो. आता हेमलताताई बोलतायत ना इतकं बालिशपणाचं बोलणं आहे की मागच्या सरकारनी गायकवाड आयोग नेमला, संविधानिकरित्या त्यांनी शास्त्रोक्त चिकित्सा केली, मराठा समाजाच्या संपूर्ण सगळ्या बाजूचं सर्वेक्षण केलं, त्या समाजाला आरक्षणाला पात्र आहे असा अहवाल दिला, दोन्ही सभागृहांनी मंजूर केला, त्याच्यावर काही गुणरत्न सदानवर्ती सारखे आहेत मराठाद्वेषी ते कोर्टात गेले, हायकोर्टाने तो मान्य केला आणि आता सुप्रीम कोर्टाने तो अमान्य केलेला नाही. असं असताना त्यांना दोष द्यायचा नाही. म्हणजे भाजपला आणि फडणवीसचं नाव घेऊन राजकारण ते करतायत.
आणि हे सरकारला हे टिकवता आले नाही. अशोकराव चव्हाणांनी उपसमितीच्या किती बैठका घेतल्या मागच्या वेळी. मी सांगतो चंद्रकांत पाटील हे उपसमितीचे अध्यक्ष होते. चंद्रकांत दादा प्रत्येक कॅबिनेटच्या बैठकीनंतर सह्याद्री ग्रहावर दर आठवड्याला उपसमितीची बैठक होती. तिथे सगळे अधिकारी असायचे. ठीक आहे. आमच्यासारख्या संघटनांना ऑफिसमधनं फोन यायचे, आमच्या सूचना ऐकायचे. आणि अशोकरावांनी काय केलं, अण्णा टिकवता आलं नाही आणि हे नाकर्तेपणाला इतकं भरभक्कम समर्थन कसं देऊ शकतात. हे मला तर पटकन आपला प्रश्न थेट सरकारच्या इच्छाशक्तीवर येतोय आणि वारंवार तो मुद्दा उपस्थित होतोय की विद्यमान सरकारची इच्छाशक्ती खरंच आहे का. अशोकराव चव्हाणांनी ज्या बैठका घेतल्या, स्वतः मुख्यमंत्री साहेब दोन बैठकांना उपस्थित होते, सर्व समाजातल्या सर्व नेत्यांना बोलवलं घेतलं, कोरोनाच्या पार्श्वभूमीमध्ये वेबिनार झाले, सर्वांची चर्चा झाली, वकील त्या पद्धतीने दिले गेले. सुप्रीम कोर्टामध्ये आपण परत घटनापीठाकडे हे प्रकरण जेव्हा वर्ग करायचं ठरलं तेव्हा आपण वारंवार सुप्रीम कोर्टामध्ये अप्रोच केला की घटनापीठाकडे हे वर्ग प्रकरण वर्ग करण्यासाठी आपण ज्या जे काही न्यायालयीन लढाई ज्या काही पद्धतीने लढायची त्यासाठी जे जे एफर्ट करायचे सगळे केलेले आहेत. तुम्ही तुमच्या दाव्यात असं म्हणता आहात की सर्व प्रकारचे सरकारचे प्रयत्न आहेत, थोडक्यात सरकार मराठा आरक्षण टिकवण्याच्यासाठी कृतिशील आहे असा हेमलता पाटील यांचा दावा आहे. वेळेची मर्यादा आहे, छोटासा ब्रेक घेतोय. लक्षवेधीच्या पुढच्या भागात लगेच परत येतोय.